आज मी तुम्हाला एक अगदी सिंपल स्नॅकची रेसिपी दाखवणार आहे, जो डोशाचा प्रकार आहे पण अगदी वेगळा आहे. तर आज आपण करतोय बन डोसा. आपण सुरुवात करूया. 1 कप रवा घ्यायचा आहे. रवा जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. मी इथे जाड रवा घेतलेला आहे. इथे मी अर्धा कप आंबट दही घेतलेलं आहे, ते घालून घेते. दही जर आंबट नसेल तर ते पाऊण कप घ्यायचं. मिक्स करूया. आता ह्याच्यात थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. साधारण 1 कप एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. रवा असल्यामुळे पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण रवा नंतर ते सोक करून घेतो. झाकण ठेवून हा रवा आपण कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त 3 ते 4 तास भिजवू शकतो. हा रवा मी साधारण 2 ते 2.5 तास भिजवून ठेवलेला होता. ह्याची कन्सिस्टन्सी आता बघू शकता. ही एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे. आता ह्याच्यात एक एक करून आपण सगळे जिन्नस घालायचे. आता सगळ्यात आधी आपण ह्यात घालूया चवीप्रमाणे मीठ. आता मी ह्यात घालणार आहे 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 मोठा बारीक चिरलेला कांदा, 3 टेबलस्पून बारीक चिरलेला टोमॅटो, 1 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डोशाचं बॅटर तयार आहे. आपण ह्याच्यासाठी एक मस्तपैकी तडका तयार करून घेऊया. गॅस ऑन करते. आता ह्याच्यात साधारण 1 टेबलस्पून एवढं तेल काढून घेऊया. 1 टीस्पून राई घालून घेऊया. राई तडतडली की त्याच्यात 1 टीस्पून उडदाची डाळ घालायची. यात घालूया 10 ते 15 कढीपत्त्याची पानं. ती मात्र हाताने तोडूनच घालायची आहेत. खमंग अशी ही फोडणी आपण आता डोशाच्या बॅटरमध्ये घालून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया. हे जे गरम तेल आपण ह्याच्यात घातलेलं आहे त्याच्यामुळे हे डोसे एकदम हलके होतात. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यात अगदी 1 चिमटीभर सोडा घालायचा आहे. मिक्स करून घेऊया. बन डोशाची सगळी तयारी झालेली आहे. आता आपण डोसे करायला सुरुवात करूया. ज्या भांड्यामध्ये आपण फोडणी तयार केलेली होती त्याच भांड्यात आपण आता डोसे करणार आहोत. त्यासाठी आधी मी 1 टीस्पून तेल फोडणीच्या भांड्यात घालून घेते. गॅस ऑन करूया. इथे 1 टीस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. ते सगळ्या बाजूला असं छान लावून घ्यायचं आहे. आणि आता हे जे डोशाचं बॅटर आहे ह्यातलं 1 पळीभर बॅटर आपण ह्यात घालणार आहोत. बारीक गॅसवरच ह्याला शिजवून घ्यायचं आहे. खालच्या बाजूनी पूर्णपणे शिजल्यानंतरच आपल्याला हा डोसा उलटायचा आहे. खालच्या बाजूनी सुद्धा हा डोसा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता हे दोन्ही बाजूनी छान असं झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. 1 टीस्पून तेल घालून घेते आणि 1 पळीभर डोशाचं जे बॅटर आहे ते घालून घेऊया. अशा प्रकारे सगळे डोसे आपण करून घेऊया. आपले गरमागरम बन डोसे तयार आहेत. तुम्ही अगदी ब्रेकफास्टसाठी किंवा टिफिनसाठी किंवा लहान मुलांच्या पार्टीसाठी सुद्धा करू शकता. झटपट होतात आणि खूपच स्वादिष्ट लागतात. चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तर नक्की करून पहा आणि कसे झालेत ते मात्र आम्हाला कळवायला विसरू नका. आणि अशाच छान छान झटपट रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.